तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी कार न्यूज मध्ये. आणि तुमची भरपूर अशी डिमांड होती की टॅक्सी परमिट गाड्या, येलो नंबर प्लेट गाड्या पाहिजे. सो पॉवर मोटर्स हडप सरपुणे यांचे मागचे व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहिले असतील. भरपूर असा लॉट होता आणि आपला व्हिडिओ पोस्ट झाल्यानंतर जो लॉट होता तो पूर्णपणे संपलेला होता. नवीन लॉट आलेला आहे. तर पॉवर मोटरचे जे अमर सर आहेत आणि श्रवण सर, ते आपलं आज आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. सो नवीन स्टॉक आहे. अमर सर, प्रेक्षकांची भरपूर मागणी होती की टॅक्सी परमिट गाड्या पाहिजे, तर आजच्या स्टॉक मध्ये काय स्पेशल आहे ते थोडं सांगा आणि आधी आपल्या पॉवर मोटर बद्दल थोडीशी माहिती द्या प्रेक्षकांना. नमस्कार मित्रांनो, मी पॉवर मोटर्स मधनं अमर पॉवर बोलतोय. तर हा पॉवर मोटर्स हे फक्त येलो प्लेट गाड्यांसाठीच काम करतं, कारण आम्ही 100% परमिट गाड्या व टॅक्सी बेसिस गाड्या, कॅब, ह्याच गाड्या सेल करतो. तर तुम्हाला सांगतो की पाठीमागच्या वेळेस आपण गाड्या 110 गाड्यांचा लॉट घेऊन आलतो. ओला आणि उबरच्या गाड्या आम्ही घेतल्या होत्या व त्या सिंगल सिंगल गाड्या आम्ही सेल केल्या. मार्केटमध्ये खूप सारे चॅलेंजेस असतात प्रत्येकाला, बिझनेस क्षेत्रामध्ये आहेत, आम्हाला पण होते. कारण साधारण पाहिलं तर 5 ते 6 महिन्यानंतर मी फिरसे अजून एकदा एक नवीन लॉट घेऊन आलेलो आहे. कारण लॉट होते, पण मित्रांनो मी तुम्हाला ज्या वेळेस मागच्या दरामध्ये ज्या गाड्या दिल्या त्या दरामध्ये मी सध्या गाड्या कोणाला देऊ शकत नाही. कारण मार्केटमध्ये चालू मार्केट पाहता तर गाड्यांचे रेट एवढे हाय झाले, मार्केट चालू आहे. मला लॉट अतिशय योग्य दरामध्ये मिळत नव्हते, तरी मी मार्केटचं चॅलेंज स्वीकारून अगदी तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी अजून एकदा चालून आणलेली आहे. व माफक दरामध्ये मी तुम्हाला ह्या लॉटमध्ये गाड्या देणार आहे. माझ्याकडे स्विफ्ट डिझायर व एक्सेंट असा नवीन लॉट आलेला आहे आणि त्या गाड्या मी तुम्हाला आता देणार आहे. चालेल. तर सर, म्हणजे जो स्टॉक आहे, हा, आपल्याकडे स्विफ्ट डिझायर आणि एक्सेंट गाड्या आहेत, तर त्या कधीचे मॉडेल असणार आहेत आपल्याकडे? स्विफ्ट डिझायर ह्या 2018 एंडिंगच्या गाड्या आहेत, सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर ह्या महिन्यातल्या. व एक्सेंट 2017 एंडिंगच्या गाड्या आहेत, त्याही सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर या महिन्यातल्या गाड्या आहेत. व सर्व गाड्या फर्स्ट ओनर आहेत आणि पेट्रोल सीएनजी आहेत. म्हणजे डिझेल एक पण गाडी, डिझेल गाडी एक पण नाही आपल्या स्टॉकमध्ये. आणि ज्या डिझायर आहेत त्या कंपनी फिटेड सीएनजी मध्ये? हा, टोटल गाड्या ह्या कंपनी फिटेड सीएनजी किट गाड्या आहेत. ओके. आणि समजा आता आपल्या प्रेक्षकांना जर या गाड्या घ्यायच्या असतील तर आपलं जे लोकेशन आहे ते थोडं प्रेक्षकांना सांगा. पॉवर मोटरचं लोकेशन आहे पुणे हडपसर काळेपडळ, या ठिकाणी पॉवर मोटरचं ऑफिस आहे. व तुम्हाला लॉटच्या गाड्या मी वाकड ब्रिज जवळ सयाजी हॉटेल नियर बाय इथे मी गाड्यांसाठी भव्य लॉट व पार्किंग घेतलेलं आहे व तिथंच गाड्या मी तुम्हाला सेल करणार आहे. ओके. तर यांचं स्क्रीनवरती नंबर आहे आणि गुगल मॅपचं लोकेशन मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. सो पिंपरी चिंचवडमधील जो वाकड एरिया आहे त्या ठिकाणी सयाजी हॉटेल आहे, पुणे बँगलोर हायवेच्या साईडला, जे की तुम्ही आता व्हिडिओच्या फुटेजच्या माध्यमातून पाहताय. तर सर, आपल्या येलो नंबर प्लेट गाड्या आहे, तर येलो नंबर प्लेट गाड्या म्हटलं की डॉक्युमेंट असतात, परमिट असतं, इन्शुरन्स वगैरे, तर ते कसं असणार आहे ते आपल्या प्रेक्षकांना सांगा. आपण सर्व गाड्या ह्या ऑल पेपर क्लिअर अशा विकत आहोत. ऑल पेपर ड्यू म्हणजे ऑल पेपर एक्सपायर अशा कंडिशनमध्ये मी कोणतीही गाडी सेल करणार नाही आहे या लॉटमध्ये. आणि पाठीमागच्या लॉटमध्ये असं झालं, कंपनीच्या नावे गाड्या असतात लॉटमधल्या. ओके. आणि कस्टमरकडून काही क्लायंटकडून गाडीचा अपघात हो, काही हो, अनुषंगाने कंपनीचं च्या नावावर असल्यामुळे अनंत अडचणी निर्माण होतात, पुढे त्यांच्या नावावर करण्यासाठी पण होऊ शकतात गाडी ऍक्सिडेंट झाल्यानंतर. त्याच्यामुळे मी ऑल पेपर क्लिअर गाडी कस्टमरला देणार आहे व त्यांच्या नावावर करण्याची जबाबदारी त्यांची असेल, आम्ही करून देऊ. आमच्या आरटीओ एजंट व आमची टीम आहे हे सर्व करण्यासाठी. व तुम्हाला काही माहीत नसेल तर तुम्हाला प्रत्येक गोष्टीत आम्ही सहकार्य करू किंवा मदत करू किंवा कॉन्टॅक्ट नंबर देऊ. आमची टोटली टीम आहे, त्याद्वारे आम्ही तुम्हाला काम करून देऊ. चालेल. म्हणजे हा जो लॉट असणार आहे याच्यामध्ये जे टॅक्सेस वगैरे आहे जी आपण किंमत सांगणार आहोत हो ती इन्क्लूड असणार आहे? टोटली इन्क्लूड असणार आहे गाडीचे ऑल, म्हणजे ऑल पेपर क्लिअर, टॅक्स, इन्शुरन्स, पासिंग, अशा प्रकारे ऑल पेपर क्लिअर गाडी मी तुम्हाला विकत आहे. म्हणजे भरपूर मिटी परमिट गाड्या पाहिलेल्या आहेत. हा सर, त्याच्यामध्ये जास्त काही ऍक्सेसरी नसतात? नसतं. पण आपण एक पॅकेज देतोय टी परमिट गाड्यांमध्ये सुद्धा. हा सर, तर त्याच्याबद्दल थोडस आता सांगायचं झालं तर मागच्या वेळेस मी प्रथमतः लॉट घेतल्यामुळे लॉटवर काम फर्स्ट टाइमच करत होतो. कारण माझी इच्छा होती की प्रत्येकाच्या गाडीमध्ये किंवा माझ्या गाडीमध्ये अँड्रॉइड कार प्लेअर असावा ही प्रत्येकाची इच्छा असते. बरोबर. मग त्याच अनुषंगाने मी प्रत्येक गाडीला एक्स्ट्रा एक्सरीज कॉम्बो व अँड्रॉइड स्क्रीन हे प्रत्येक गाडीला मी मागच्या वेळेस पण दिलं होतं आणि मी माझ्या ग्राहकाला ह्या वेळेस पण देणार आहे. पण आता सर, महत्वाची गोष्ट आहे ती की प्राइसिंग, गाड्यांची किंमत काय असणार आहे, जे की आपल्याकडे जो लॉट आहे म्हणजे स्विफ्ट डिझायर पासून आपण आधी सुरुवात करूया, तर स्विफ्ट डिझायरचं मॉडेल कधीचं असेल आणि काय किंमत असेल ते थोडंसं आपलं. आता मार्केट जरा चालू झाल्यामुळे कसं आहे माहिती का, मार्केट अपडेट झालंय, आता गाड्यांचे प्राइजेस व किमती खूप अपडेट झाल्यात मार्केटला. त्यामुळे ह्यावेळेस प्रथम पाहता की लॉट येत नव्हता, तरी मी अटीशक्ती करून हा लॉट आणलेला आहे माझ्या ग्राहकांसाठी. ह्या गाडीची ऑल पेपरमध्ये किंमत असेल 5.5 लाख रुपये,
त्यामध्ये मी तुम्हाला ऑल एक्सेसरीज व ऑल पेपर क्लिअर असं करून मी तुम्हाला गाडी देणार आहे. ओके, आणि 5,500 रुपये त्याच्यामध्ये थोडा मानसन्मान मानसन्मान नक्कीच ठेवला जाईल व कमी जास्त थोडंफार आम्ही सवलत देऊ, कारण ग्राहकांना सवलत देणं हे आमचं कर्तव्य आहे, कारण ग्राहकांमुळेच आम्ही आहोत. चालेल. आता सर महत्वाचे अजून एक प्रश्न येतो की गाड्यांवरती लोन, आता या आपल्या टी परमिट गाड्या आहेत प्लस कंपनीच्या नावावरती आहे, तर मग लोन करायचं असेल तर लोन होईल का? आणि आपल्याकडे साधारण सांगायचं झालं तर आपण लोनवरती गाडी कोणतीही सेल करत नाही, कारण सांगता तुमच्या गाडी नावावर झाल्याशिवाय लोन करता येत नाही सर. आणि आपण काम करतो लॉटवरती, लॉटला कसं एक महिन्याचा पिरियड असतो सर, 110 गाडी मला एक महिन्यात सेल करायची असते, त्यामुळे ही गाडी लोनवर देता येत नाही सर. अच्छा, पूर्णपणे पेमेंट मी कॅश ऑनलाईन आरटीजीएस ह्याद्वारे घेईन. समजा आपले प्रेक्षक असतील त्यांनी पेमेंट पूर्ण दिलं, गाडी त्यांच्या नावावरती झाली, तर त्यानंतर त्यांना लोन, त्यानंतर त्यांनी मार्केट भाव गाडीचं जे इन्शुरन्स होती जे त्यांचं व्हॅल्युएशन असेल त्याचे 80% लोन ते कोणत्याही बँकेचं किंवा कोणत्याही फायनान्सचं इमिडिएटली करू शकतात गाडी त्यांच्या नावावर ट्रान्सफर झाल्याच्या नंतर. तर ही राहिली स्विफ्ट डिझायरची माहिती. आता आपल्याकडे हुंडई एक्सेंट गाड्या सुद्धा आहेत श्रवण सर. हो हो. तर ते हुंडई एक्सेंट गाड्या कधीच्या आहेत ते थोडंसं आपल्या प्रेक्षकांना सांगा. ते 2017 एंडिंगच्या गाड्या आहेत. 2017 एंडिंगच्या गाड्या. ओके, आणि त्या आपण ऑल पेपर क्लिअर देतोय. पेपर वगैरे क्लिअर असतात त्याचे, इन्शुरन्स टॅक्सेस वगैरे सर्व आहे. ओके, सर्व क्लिअर देणार आहे. आणि त्याच्यामध्ये सेमच स्कीम जसं डिझायरला आपण देतोय स्क्रीनची. अच्छा, त्याच्यामध्ये स्क्रीन टाकून देतो. म्हणजे ऍक्सेसरीजचं जे पॅकेज आहे ते सेम राहील. ते सेम. तर काय किंमत राहील त्या गाडीची? त्या गाडीची 3,70,000. 3,70,000 2017 एंडिंगची गाडी. आणि सगळ्या गाड्या पुणे पासिंग मध्ये असतात. हो हो, पुणे पासिंग MH12 मध्ये. आता या गाड्यांच्या कंडिशन म्हणजे भरपूर गाड्या आहेत, सो आम्ही सिलेक्टेड गाड्या घेतलेल्या आहेत जे की तुम्ही पाहू शकता. आणि आपलं गोडाऊन आहे, आपल्या गोडाऊनचा ऍड्रेस पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांना सांगा. गोडाऊनचं आपण आता तिकडं वाकड सयाजी हॉटेलच्या बॅक साईडला आणि नियर HP CNG पेट्रोल. बरोबर. ओके, तिथं आहे. त्या सर्व गुड कंडिशन आहेत, रनिंग गाड्या आहेत त्या. ओके, आणि आज जे येलो प्लेटमध्ये जे लोक काम करणारे आहेत, जे आपले मित्र आहेत काम करणारे, जे इच्छुक आहेत गाड्या घेणारे आहेत, त्यांच्यासाठी हे एकदम व्यवस्थित म्हणजे योग्य संधी आहे. आपण परत 83 गाड्या घेऊन आलो. आणि आता आपले प्रेक्षक समजा त्यांनी गाडी घेतली आपल्याकडून, तर त्यांच्या नावावरती गाडी कधी होईल ती प्रोसेस थोडे आपल्या प्रेक्षकांना सांगून द्या. आरटीओची प्रोसेस आहे त्याची आता एक 30 दिवसाचा टायमिंग पिरियड लागतो. ओके, पण आपल्याला जे ते एक बँक एनओसीचा एक विषय आहे. ओके, आपण लॉटमध्ये जे गाड्या घेतले त्या बँक एनओसीचा एक विषय असा आहे की कंपनी आपल्याला 45 दिवसाचा टायमिंग पिरियड सांगितली एनओसीसाठी. ओके, ती एनओसी आल्यानंतर आपण 15 दिवसामध्ये गाडी त्यांच्या कस्टमरच्या नावावर करून देतो. ओके, आणि ते आरटीओ पेपरचं जे नावावर करायचा खर्च आहे ते कस्टमरला करावं लागतं. ओके, हा म्हणजे नावावर करून तो किती खर्च येतो साधारणतः? ते 8,000 ते 9,000 रुपये पर मेंबर येतो. हो, पर गाडी, पर गाडीला तेवढा खर्च हा येतो. तर सांगायचं झालं तर प्रथम आपण हे भविष्यामध्ये येलो प्लेटवरतीच काम करणार आहोत व येलो प्लेटच गाड्या जसे कॅब टॅक्सी ह्या घेऊन विकणार आहोत, पण आपलं काम हे लॉटवरतीच राहणार आहे. प्रामुख्याने सांगायचं झालं तर आम्ही लॉटवरतीच काम करण्यात व मला आनंद आहे की मी माझ्या ग्राहकाला योग्य दरामध्ये गाडी देतो त्या टायमिंगला. कारण मार्केटची सिच्युएशन पाहता एखादी गाडी 5 लाखाला मिळाली म्हणून ती गाडी पुन्हा 5 लाखाला कुठेच भेटत नाही. कोण 5.5 म्हणतं, कोण 6 म्हणतं, पण पॉवर मोटरचे लॉट या अशा संधीमुळे मी तुम्हाला एकाच दरामध्ये 100 गाड्या विकतो. कारण 100 ग्राहकांना मी संतुष्ट करतो त्या टायमाला. व X-Series जसं पाहायचं झालं तर अँड्रॉइड स्क्रीन सारख्या X-Series ह्या वगैरे मी टाकून देतो. 10,000 रुपये किमतीचे सुमारे अँड्रॉइड स्क्रीन आहेत प्रत्येकाच्या गाडीत, प्रत्येकाला असं वाटतं. पण कोणी टाकू शकत नाही 10,000 आजच्या काळामध्ये, कोण अफोर्ड करू शकत नाही एखाद्या कार प्लेअरसाठी किंवा काय तरी. ते त्यांचे छोटे छोटे स्वप्न असतात, ते स्वप्न पॉवर मोटरच्या माध्यमातून पूर्ण करण्याचे काम मी करत आहे. व असंच माझ्या प्रेक्षकांना माझ्या कस्टमरांकडून मला अशी साथ राहो हेच प्रार्थना करतो मी त्यांच्याकडे. मित्रांनो, आपण आहोत वाकड या शोरूम मध्ये आणि आधीचा तुम्ही इंटरव्ह्यू नक्कीच पाहिला असेल. सो DC मोटर्स आणि पॉवर मोटर्स यांनी हा स्टॉक घेतलेला आहे. तर अमर सर, आम्हाला थोडक्यात तुमच्याबद्दल थोडं सांगा आम्हाला. नमस्कार. प्रथम तर तुम्ही सर्व मला ओळखताच, दुसरी माहिती सांगायची झाली तर DC मोटर्स वाकड दादा शिंदे आपल्यासोबत आहेत. पॉवर मोटर्स व DC मोटर्स या दोघांनी मिळून हा 80 गाड्यांचा स्टॉक मार्केटमध्ये लॉन्च करत आहोत. व सर्व गाड्या पेट्रोल CNG आहेत व फर्स्ट ओनर आहेत व रनिंग कंडिशन आहेत. दादा शिंदे, तुमच्याबद्दल आणि DC मोटर्स बद्दल थोडं आपल्या प्रेक्षकांना माहिती. नमस्कार, मी दादा शिंदे, DC मोटर्समध्ये आपलं सगळं स्वागत आहे.
आपण आता नवीन मार्केटमध्ये घेऊन आलेलो आहोत 80 गाड्या आहेत डिझायर, त्यामध्ये 10 एक्सेंट 70 डिझायर आहेत कंपनी पेटेड CNG. ओके, बोलला तर नवीन लॉट घेतलेला आहे. ओके, तर 80 गाड्या आहेत डिझायर. ओके, 10 गाड्या 1 सेंट. ओके, तर अमर सर आपल्याकडे 2 व्हाईट नंबर प्लेट गाड्या देखील आहेत की एकदम कमी किमतीमध्ये आहे. पहिल्या गाडीचे डिटेल आम्हाला सांगा. पहिली गाडी आहे टाटा जेस्ट टॉप मॉडेल आहे, 2015 गाडी आहे ती. आणि सेकंड ओनर गाडी आहे डिझेल मध्ये. एक्सटी व्हेरियंट आहे सर. टॉप व्हेरियंट आहे. किती किलोमीटर चाललेली ती गाडी? चालली 1,18,000 किलोमीटर ओरिजिनल. चालेल. आणि काय किंमत राहील त्या गाडीची? त्या गाडीची किंमत राहील 3.5 लाख रुपये. 3.5 लाख. त्याच्यामध्ये मानसन्मान? मानसन्मान हा नक्कीच केला जाईल. चालेल. तर जेस्ट तुम्ही पाहू शकता गाडीची जी कंडिशन आहे ती कशी आहे. दुसऱ्या गाडीचे काय डिटेल सर? दुसरी गाडी आहे इको स्पोर्ट. ही पेट्रोल गाडी आहे. फोर्ड इको स्पोर्ट आहे. पेट्रोल गाडी आहे. 2014 गाडी आहे आणि सेकंड ओनर गाडी आहे. चारही टायर हे 100% आहेत इको स्पोर्टचे. नवीन टाकले आहेत. ऑल मेंटेनन्स क्लिअर गाडी आहे. आणि टॉप व्हेरियंट आहे टायटन. आणि टॉप व्हेरियंट आहे पुश बटन. तर काय ऑफर राहील या गाडीची? या गाडीची ऑफर राहील 4,25,000 रुपये. ओके, त्यामध्ये कस्टमरचा मान सन्मान ठेवला जाईल. चालेल. 4,25,000. आणि टॉप व्हेरियंट आहे गाडीमध्ये. सेफ्टीमध्ये 6 एअरबॅग येऊन जातात. तर तुमच्या दोघांचे खूप खूप आभार की तुम्ही वेळ दिला. आणि स्टॉक नवीन आलेला आहे त्यामुळे नक्कीच व्हिजिट करण्यासाठी या. वाकड या ठिकाणी यांचं शोरूम आहे किंवा हडपसर या ठिकाणी सुद्धा आहे. स्क्रीनवरती नंबर आहे, त्या ठिकाणी कॉल करा, व्हॉट्सअप मेसेज करा. त्या ठिकाणी ज्या ठिकाणी हा जो स्टॉक आहे तो व्यवस्थित गायडन्स जो आहे तो तुम्हाला नक्कीच केला जाईल. बाकी सर्व गाड्यांचे डॉक्युमेंट वगैरे असतात, सर देखील या ठिकाणी व्यवस्थित गाड्या चेक करून घ्या, जेणेकरून गाडी घेतल्यानंतर तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम यायला नको. बाकी भेटूया सर पुढच्या व्हिडिओमध्ये. पॉवर मोटरचा व्हिडिओ नक्कीच नक्की भेटो. आणि अजून एक छोटासा मुद्दा जो प्रत्येक ग्राहकाच्या मनामध्ये असतो की सर गाड्यांच्या किमती कमी होईल की नाही, मी एवढं सांगतो तुम्ही पॉवर मोटरला व्हिजिट करा, तुमचा मान नक्की ठेवला जाईल, एवढं मी तुम्हाला शब्द देतो. चालेल. तर धन्यवाद प्रेक्षक मित्रांनो, मी भेटतो तुम्हाला पुढच्या अशाच एका व्हिडिओमध्ये. तुमच्या दोघांचे धन्यवाद की तुम्ही वेळ दिला. नमस्कार. धन्यवाद.